मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं भजे। ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन। श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। गुंडपाळचे मुख्य प्राणांतर्गत लक्ष्मी वेंकटरमण देवस्थानांतू आमगेले पीठारोहण जाले नंतर आमगेले द्वितीय पंत आमगे हांगा आगमन जाता आसा। त्या निमित्तान अत्यंत हृदयपूर्वक जावन गुंडपाळचे समाज बांधवांनी मठा परंपरे प्रमाणे गुरुक गौरव स्वागत केले बद्दल आम्ही प्रथम हांगा संतोष अभिव्यक्त करताची। विशेष जावन पहिलाय तना आम्ही गुंडपाळ मुख्य प्राणाले मुक्काम आयले तशें सांगता आशिल्ले किंतु आता तशें न्ही। आता स्वामी हनुमत सेवित राम म्हळ्यार जप केंद्राक स्वामी आयले गुरु महाराज अभिदानान आता एक संबोधन करता आसले एक अवकाश मेळ्ळ्या। स्वाम्यानाची एक नाव दिले तसले हे एक जप केंद्र हांगा सर्व लोकांक तसा हनुमत सेवित राम म्हणून कित्याक दिले म्हणून हांगा मुख्य जावंक नाशिल्लो तसलो आमगेलो मुख्य प्राण गुंडपाळ हनुमंताल मस्तांका लोक चलताची हांगा आवेशाचे दर्शन आसा। मस्तीतल्या हांगा अनेक कार्यक्रम हांगा घडत उरता। सो हांगा मुख्य प्राण आसा आणि आमगेलो राम आसा। सो त्या निमित्तान मुख्य प्राणाक पंच प्राण जावन आशिल्ले तसले रामाक संबोधन जावका म्हळ्यार कितें हनुमत सेवित राम म्हणून सांगिल्ले कित्याक म्हळ्यार हनुमत हांगा आसा तसले हनुमंतान कोणाल हे केल्लो आसा सेवन म्हळ्यार सेव कोणाल केले रामाल सेव केले तातूंत हनुमत सेवित राम म्हणून घेवन हे एक गुंडपाळ देवस्थानाक आमी एक नामाभिधान दिले आणि नामाभिधान दिवन घेवन आता लागीं 1 वर्ष जाले आणि ह्या 1 वर्षाचे काळांतू लागीं आता सांगिल प्रमाणे 3,24,00,000 राम तारक मंत्र जप आजपर्यंत हे एक जप केंद्रात घडिले अत्यंत संतोषदायक आसा। आणि मुकाबील दिवसांतू आनीकची चड राम नाम जप घडताले म्हळ्यार एक विश्वास आसा। आमकां बुद्धशील प्रमाणे गुंडपाळांतू आशिल्ले घर म्हळ्यार 20 घर मात्र आमी लेखले समाज समना लेखताची थोडे चड कमी उरताले ना लास्ट 30 धरल्यार वैकेची खाली 20 ते 30 घराण्याचे लोकांक मेळगेन 3 कोटी राम नाम जप केले म्हळ्यार तुम्ही कितले लोकांक एक प्रेरणा करता आसा म्हणून घेवन आनी ते कोळगेन वता आसा। साना हनी कुडे तरी हळ्ळा सानाची इतलेची आमी लेखताची गुंडपाळ कोण आसाले 20 लोक घर 20 घर 30 घर किंतु आजी ते 3 कोटी वैकेची अत्यंत महत्वाचे आमकां कित्याक म्हळ्यार 550 कोटी जावका दिलेली गुंडपाळची 3 कोटी वैकेची आमकां महत्वाचे आसा। नाजाल्यार आमगे 550 कोटी जाय अशें इतले मात्र न्ही। एक गुंडपाळ जाले थोडे मलकोट जाले थोडे बेरोडलीचे आसाची कडे आनी अशी मामीन पूर्वेची आसा अशी उठूची पंचग्रामा थोडे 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 बेरोडली नातून गेले बळपूर कडे त्याचे पडलो म्हणे ह्या उठू लोकाले मेळिल्ले निमित्तान बहु कोटी राम नाम जप जाल्लो आसा। जर आमी तेन्ना हांवें केल्ले अरे आंगुटू सांगसाना 10 लोक 20 लोक कसं जाता कित जाता किंतु ते 550 दिवसाक मस्त व्यत्यास येता म्हणून तुम्ही दाखवून दिला आसा। तुमगेल सहकार ना जाल्यार वैकेची आमगेल 550 कोटी जाण व्हडलो गांवांत केल्यार चड जाता म्हणून आमी लेखचे ना। व्हडलो गांवांत केल्यार चड जायना असल गांवांत केल्यारच आमगेले चड जाता कित्याक म्हळ्यार हांगा आजूबाजू लोक लागीं लागीं आसात। बाकी व्हडलो गांव आयकुचे बरें
की तू खंय आपेल्या म्हळ्यार ओ म्हणजे कोई लोक नाच एकलो हांग आसा आनी एकलो 15 किलोमीटर दूर खंयची आसा आपेल्यार कोणा यानाच आम्ही ते अनुभव जाता बँगलोर की मुंबई की प्रयत्न करत असायचे तांणी थंय एक सब सेंटर कोर गेलो मेन उपकेंद्राक म्हळ्यार मेन जप केंद्राक सहकार दिवचे तशी म्हळ्यार प्रयाणाक त्रास जाता आणि येवचे पचे ट्रॅव्हलाक तुझी चड टाइम वता जपाक कमी ट्रॅव्हलाक चड जप एक तास ट्रॅव्हल येवचे वचेक 2.5 तास सो ताजे थोडेची आम्ही जर लागी खंयचे तरी उपकेंद्र कोर गेलो आम्ही जप आरंभ केले तशी एक स्ट्रॅटेजी कोर आज ही संपूर्ण राम तारक मंत्र जप 205 कडे घडत असा 205 1 2 205 कडे सतत जाऊन गेलो राम नाम जप जात असा तंतु 120 हे मुख्य जप केंद्र असाची आणि 85 उपकेंद्र असाची 85 हे 85 उपकेंद्र जाले निमित्तानं आमका मस्तेक तंतु म्हळ्यार जपसंख्या चड जावचे एक कारण जाले आणि मस्त लोकांक सहभाग जावचे पयतेची एक अवकाश मेळ ना जाल्यार उठू जपकेंद्राक येऊन करका म्हळ्यार एक गावांत तू ना एक सान गाव आसा थंय एक 20 लोक ना 25 लोक आस जाल्यार जपकेंद्र 10 किलोमीटर दूर असले म्हळ्यार तर त्या जपकेंद्रा त्या गावांत तुला येऊचे 5 लोक मात्र बाकी 20 लोक येनाच कारण कसं की म्हळ्यार दूर जाता ना जाल्यार 12 एक पण येऊन गेले वतात बाकी 6 दिवस आमकां मेळना किंतु ते 10 किलोमीटर दूर असेल तसल्या गावांत तू एक उपकेंद्र केलेले निमित्तानं ते गावांत तू 1 कोटीची आमकां राम नाम जप चड जाऊन गेन आमकां मेळेला जना आज गेले जपसंख्या लागी 400 कोटी किंता चड राम तारक परिपूर्ण जल तशी आमका एक लक्षण दिसून घेना आयिल्लो आसा आणि एक 150 दिवस हे एक राम नाम जप उरच आसा तदनंतर आणि वापस पहिले कशे 8 महिने पहिले तसलेच एक पळोवचेक मिळता किंतु मनात एक विचार आसा ते मुकाबील विचार आम्ही मुखारे प्रस्तुत करताले आयचे दिसा काय आम्ही प्रस्तुत करनाचे कित्याक म्हळ्यार आता एक राम नाम जप जाल्यार पुरो आमकां बाकी कडेन पळोवया कित्याक म्हळ्यार तितले एक जबाबदारी आंगार घेतली आमी म्हळ्यार सांगचे सुलभ 550 वर्ष जाले मठ स्थापन जावन रामदेव प्राप्त जावन 550 वर्ष जाले एक 550 कोटी राम नाम करे म्हळ्यार सुलभ नाही म्हळ्यार तितले तुम्ही हांगा 10 कोटी राम नाम जप बरेलेचे हांगा उल्लेख केल्लो आसा म्हणजे तुमके एक अभिमान हांगा एक 10 कोटी राम नाम जप जाल्ले तशीच आमका एक अभिमान की आमगे एक 550 कोटी तुमगे एक 4 कोटी की 5 कोटी एक राम नाम जप जन म्हणले उल्लेख मुकाबील दिवसांत तुम्ही वैते चांगलं नोंद करून घेत दवरत असेल एक भाग्य सर्वही लोकांक सर्वही समाज बांधवांक प्राप्त जाल्लो आसा आमगे परंपरेंतुची इतलो होड एक 550 कोटी राम नाम जप जाले आमगेले मठ परंपरेचे इतिहासांतुची हे प्रप्रथम पंथा पळोवचेक मेळता आसा आणि तंतु तुम्ही सर्व लोक सहभाग जाले अत्यंत संतोषाचे विषय आणि विशेष जावन गेलो एक संतोष कसा की म्हळ्यार राम नाम जप जाता आसा आणि 400 कोटी राम नाम जप आतापर्यंत झालेले कशे आम्ही अंदाज आमका मेळिल्लो आसा आमका रिपोर्ट येता उरता प्रति दिवसाचे आयचे दिवसाक रिझल्ट शनिवार दिवस रिझल्ट प्रति शनिवारा एक वाराचे रिपोर्ट येता तंतु आम्ही पळोवचे की 7 कोटी दांडवल की ना पहिलं पळोवच कसं म्हणजे 7 कोटी दांडवल की ना म्हणून कडे किती झाले ते ग्रेस जालना वे कसले जालना ते अवलोकन करते काही एक गावात सुतक आयले आणि गावात तो लग्न ना आणि कसं नाही मुंजी आणि कसं नाही तरी एक कारण पळोवंक हा योग्य कारण असा ना कारणाची ना तू काही ना मुंज ना काही ना किती ना तरी जॉब कमी झालं म्हणा खंयकी कसली जाता आसा तेन्ना बाकी स्ट्रॅटेजी काढचे सो अशी कोण आज इतले पर्यंत आम्ही येऊन घेत पावलेला आसा हाजे मूल कारण समाज बांधवाल सहकार ना जाल्यार आमका काही करचेक जायनाशिल्ले आणि ताक कसं की म्हळ्यार देवान आमकां अनुग्रह केले पण आम्ही तुमकां विषय सांगले हे कशी एक अभियान आसा आणि उठ लोकांक मेळ्ळे करता किंतु देवान तुमकां तशी प्रेरण करून गेलो
तुम प्रति दिवस ते जप केंद्रावर वचून गेलो कोणाक तरी एक तयार करूसून गेलो तागे कडचे तरी ताने राम नाम करूसून दिल्लसा मस्त लोकांनी हे केलं सा मस्त कडे मस्त लोकांनी काय केलं हाण करेतवे ताण बसेतवे हाण बसेतवे हंग करेतवे थेंग करेतवे 9 घंटे करेतवे 10 घंटे करेतवे इतले उमेद झाले की म्हळ्यारी आता अंगडी कोण वताची जपाक वताची कारण सकाळी येवचे ना व्यापाराक वचका दनपार वैके व्यापार होता रात्री व्यापार नंतर 1 तास 9 ते 10 वैके येऊन गेलो राम नाम कोण गेन दिवून गेन वतास म्हणजे इतले आमगेले समाज बांधवांनी एक स्वामेल उतराक इतले किंमत दिवून गेलो स्वामेले गौरव की स्वामेल शब्दा की नाजे मठाचेरी अभिमान दवर गेलो इतले सहकार केले पडोचेक आमीची ते शिष्यवर्गात स्वाम जन्मळे अभिमान आमक दिसता सा कित्याक की म्हळ्यारी तुम्ही इतले शिष्यवर्गान इतले आमका सहकार केले जर तुम्ही केले ना जाल्यार आम्ही एकल्यान बसून काय करते जाय नाशिले आम्ही करतात तुम्ही कोण करनाका आम्ही जात्ताशिले उरताले किंतु आणि कितले जन्म घेवक आशिले की कित्याक की म्हळ्यारी 550 कोटी म्हळ्यारी सुलभ नाही म्हण एक दिवसा भितर जाय ना नाजाल्यार खंयतरी एककडे इलेक्ट्रॉनिक डिवाइस कान गेलो ते म्हणत जाता ते काउंट करत उरे म्हणे तशी ही जाय ना मध्ये मध्ये करंट ऑफ जाता इलेक्ट्रिसिटी वता कसं जाता म्हणून गेलो आमगे हातान कुटू लोकांक येऊन गेलो हे करकाशील तसं अभियान हे अभियान कुटू लोकांक सहकार्य केले अत्यंत संतोष असं म्हणे विशेष जाऊन मुख्य प्राणालय केन्नाही आमका वेंकटरमण की प्रभु श्री रामचंद्र की नाजले श्री कृष्ण परमात्मा की बाकी खंचेही दशावतारात तसे प्रत्येक देव आमका अत्यंत महत्वाचे असल्यापैकीची द्वितीय जाऊन गेलो आम्ही उपासन करच म्हळ्यार मुख्य प्राणाक तारतम्य रीतीन गेलतना आमका पहिले विष्णू कडे ब्रह्मा कडे आमका वायू अशेने आम्ही तारतम्य रीतीन करता मुख्य प्राणालय ना वायू देवालय मस्तितले महत्व आमगेले हिंदू परंपरेत सांगितलं असा कित्याक की म्हळ्यार प्रत्येक कसं नसा ते मुख्य प्राणालय एक तागेले एक आम्ही कसं म्हणतात रेकमेंडेशन तागेले एक विषय जर ताण देवा आपावेल म्हळ्यार ताजेना देव वैद्याची नाम म्हणून सांगना आली रेकमेंड करता मुख्य प्राणाक रेकमेंड करता वायू देवान रेकमेंड करता ताण जर रेकमेंड केलं म्हळ्यार देव नाम म्हणना ते आमगेल्यान तू अशी लौकिक जीवनात सांग हे ताण रेकमेंड केले जाता ताण रेकमेंड करता आम्ही केन्नाय सांगले तुगेले कसं नाही कार्य जॉब ताण एक सांगल्यार ते तुगेले साहेबाक ताण एक सांगल्यार जाता म्हणून आम्ही कशीची लौकिकांतल्या तशीची आमगेले कसं नाही तरी एक जावका दिलेली आम्ही मुख्य प्राण मुखांतरची आम्ही देवाले वचका एक लौकिक जीवनांतू तुमका एक हायवे मिळता हायवे वता आशिल्तना एक गांव येता गांव येताना त्या हायवे आशिल्ले तेन्ना त्या गांवांत प्रवेश करता म्हणून ना तुम्ही तुम्ही कसं करताची बायपास करून वताची अर्थात त्या गांवांतून एंट्री जायनाशीची भायर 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 वचत तुमका अवकाश मिळता म्हणजे आणि वापस त्या गावांतू वचका म्हणले उद्देश ना भायर भायरीची तुम्ही वचक तुमका अवकाश मिळता पहिले तशी नाशिले पहिले त्या गावात तुलनाची त्या ट्रॅफिकात तुलन मध्ये वचून वचका आशिले आता बायपास आणि जाल्ला असा भायर भायर खंयचे गाव लागनाशीची भायर तुलन वचक तुमका अवकाश मिळता किंतु आमगेलांत कसं की म्हळ्यारी बायपास करचे जायना कोणा बायपास ना हांव मुख्य प्राणाक आनी हे करनाशी डायरेक्ट हांव रामाले वता डायरेक्ट वेंकटरमणाले वता म्हळ्यार देव तुमका ग्रहण करना तुम्ही कसं नाही जाल्यार वेगेची मुख्य प्राणाक घेऊन गेलोची येवका विना ताका क्रॉस करून गेलोची देवाले वचका विना ताका बायपास करून वता म्हळ्यार आम्ही मूर्ख ठरतात कित्याक की म्हळ्यार हनुमान मतवे हरिया मतवू म्हणून सांगितलं आसा जे हनुमंताक योग्य दिसले ते योग्य दिशिले रामाक वैकेची योग्य दिसता जर त्या हनुमंताक योग्य नाही म्हणून दिसलं म्हळ्यार राम वैके ताका ह म्हणना तर कोण हनुमान मतवे हरिया मतवू म्हणून सांगितलं ते तशी सांगितलं हरिया मतवे हनुमान मत अशी म्हणून हे केला हनुमान मतवे हरिया मतवू म्हणून सांगितलं असा कित्याक की म्हळ्यार
मुख्य प्राणान जर यस म्हळ्यार तान रेकमेंड केलें म्हळ्यार देव संतुष्टीत जाता आणि देव येस म्हणटा आमका मनुष्य जन्म घेतलाय कित्याक आमी जन्म घेतलाय इन्फोसिस काम करचेक जाय ना टीसीएस काम करचेक जाय ना बेंगळूर पळोवचेक आमी जन्म घेतली की मुंबई पळोवचेक आमी जन्म घेतली की अमेरिका प्रयाण करता म्हणून आमी जन्म घेतली की कसल्याक आमी जन्म घेतलेला हे जर आता आलोचन केलं काही फायदा ना डायरेक्ट रात्री नितान आलोचन करा त्यांना थोडे कळतात त्यांना थोडे भय दिसतात आयचे एक दिवस गेलाय आणि किती दिवस उरल्या मागेलाय अशी जी दिसता उरता सो त्यांना आलोचन केल्यारी थोडे जिमात फाल्यां सकाळी आणि वापस सेम म्हळे ते चेंज जावचे काय अगुर चेंज जावका ना फाल्यां चेंज जाता अशी म्हणून ना सो आमगे मुख्य उद्देश हे लौकिक जीवन खातीर न्हय टीसीएसान काम करता इन्फोसिसान काम करता थंय सीबीएसईन आमी शिकता स्टेट बोर्डान शिकता हे आमगे उद्देश न्हय जन्मात मुख्य उद्देश आमी मोक्ष प्राप्त करून घेवका म्हणून सांगला धर्म अर्थ काम मोक्ष हे आमगे चातुर्विध आमगे कसा नसा पुण्य सिद्ध्यर्थमची आमगे मुख्य उद्देश आसा बाकीचे आमगे कसाने सांगितलं हे आम्ही आता लौकिक कोर्स घेतले हे किंतु मुख्य आमगे कसं नसेल की मला मनुष्य जन्म धर्म अर्थ काम मोक्ष हे आमगे मुख्य उद्देश हे उद्देशातून आम्ही आता कमी जायचं बाकी उद्देश आमगेले जळतला आता कशी की म्हणाली जन्म आयले पुढे ना हे कॉलेजात शिकता हे शाळेत ताने शिका सीबीएसई तू शिका आईसीएसई तू शिका नीट एग्जाम बरोका सीईट एग्जाम बरोका हे कॉलेजात तू इंजिनिअरिंग जावका आयआयटी जावका एनआयटी जावका ह्याची जी आमगे प्रधान झाले की म्हणाली कोणाची लास्ट स्वामीला गेल तर मोक्ष विचारताल तो स्वामीला काय कडे राणी वापस एनआयटी कडे टीसीएस इन्फोसिस एक्सेंचर हे ते कंपनी नांदलेली स्टार्टअप इंडिया हे ह्याची जी आमगे दिवसभर ह्याची की तू धर्म अर्थ काम मोक्षाबद्दल कोणे आलोचन करणार किते की म्हणाली तंतुलन आम्ही बाहेर पडला सर ते खाली संकल्प मात्र भटमाम सांगता धर्म अर्थ काम मोक्ष वापस ते रिपीट करता किंतु त्याचे अर्थ कसा नाही मागे मुख्य उद्देश कसा नाही हे कोणाला कळत ना आता हमको कोण भागवत नित्य पारायण करता कोण भगवत गीता नित्य पारायण करता अशी एक संध्या वंदन वैकेची समकर्या म्हणून गेले त्या वैकेची जाता आणि बाकी हे अष्टादश पुराण कडे उपनिषद वेद शास्त्र हे उठू शिका म्हणून सांगले हे खरी पुस्तक अशी एक संध्या वंदन कची अर्ध तास टाइम मिळताना आता तंतू एक होड गवती आयपीएल एक महिने एक वार रद्द झाले नाही होड रद्द झालाय अयो होड कशी कुठ कोसळ तशी झालाय आता एक वार फुल्ल रद्द जाऊन बसलाय ना अशी करे तशी आहे ना ज्या बरे सेपर प्लेस तरी आरंभ करे तशी म्हणजे त्या रुची सोडते जाय ना संध्या वंदन झाले ब्लॅक आउट झाले रे हा संध्या वंदनात करते त्यांना नाम लावते त्यांना तुकाळ होते त्याला म्हणता शिका बट हे आमगे लौकिक जीवनाचे प्रारब्ध अशी असल सिच्युएशन आईची काला आमका फोडोचक मिळता असा आता हे चेंज कर म्हणजे कशी चेंज करायचं उठू लोकांना सहकार करता उठू लोकांना मेंटली चेंज जावका म्हळ्यार मस्त हाका प्रयत्न लागता मस्त लोक फाट लाका पडका फॉलो अप करता तर मात्र कसं नाही तरी एक आज एक दिशा मार्ग पळोचक मिळताले नादल अशी कंटिन्यू त्याला म्हळ्यारी उठू हातातुलन बचत असले एक संदर्भ मुकावे दुसाना पळोच पडताले कि तो आते काम के संतोष कसा की म्हळ्यार असर एक कडी युगांतू एक स्वाम्याला एक उत्तराक मान देऊन गेले कितले राम नाम जप केले वे ह्याची आमचा आम्ही पार झाला म्हणून आम्ही लेखताच म्हळ्यार मुकारानी जास्त की नाम आमको बत ना किंतु आत्ता ज्या बद्दल एक मस्त संतोष असा की त्याची म्हळ्यारी आम्ही काही अभय प्रसादाने घेतील ना बाकी टायमारी केना तरी अभय प्रसाद डोड कसं नाही तरी डिसिजन मठा कसं नाही एक होड डिसिजन घेऊच असले रे आता रामनवमी उत्सव सभा रामनवमी रथ रथारोहण म्हणा रथ तांडूच असा पहिले दिवस देवाला अभय प्रसाद घेऊ का एक शिष्य स्वीकार कर का ताका अभय प्रसाद घेऊ का एक शिष्यांक नामाभिधान कर का ताकाही एक प्रसाद घेऊ का पंच शिष्याक ते घेऊ का ताका वैद्यची देवाला अभय प्रसाद देऊ का किंतु हे 50-50 कोटी हे होड अभियान म्हणून आमको गोत शिले
तिथं एक मनात आशिल्ल्या खरी तरी एक अभय प्रसाद कसाने तरी एक ह्या आयल्यार कसाने कित्या म्हणून त्यातून आम्ही कसानेच ह्या करण्याची जी देव कडे प्रसादाच्याने आम्ही गेला करचे म्हणजे करचे अशी एक उद्देश दवरून गेलो 550 कोटीचेर आम्ही सांगले गेलो लोकांक धस्क दिसल्या कोणाक आम्ही प्रतिनिधी केल्या तांकां एकदा भय भीती जातली 1-2 कोटी असले रडना मारे 6 कोटी असले रडना मारे 550 कोटी म्हणून जाल्यार स्वामीनाथ कशी करते मारे आम्ही बस खाव्यात का म्हणजे तांकांही एक स्वामील उत्तर नाही आता स्वामील उत्तर ओपनली स्वामीन सांगून जाल्यार आता कशी करते किती करते लोकांक कशी आणखी हे कसे देतवे त्या पॉलिटिक्स कशी तरी येडना तू 2000 रुपये दिता तो येता वता 2 तास राबता वता बट हे तशी नाही 550 दिवस लोकांका आपो का घोळबट्ट कर का राम नाम जप का संकल्प कर का मस्तीतले तू आशिले की तू देवाल दये ना लागी त्यार महिने झाला तर जे रीती त्रास ज्ञानाशी समाज बांधवान मस्त उपकार केले सहकार केले बदल आम्ही हे संदर्भारी विशेष हे संदर्भारी संतोष अभिव्यक्त करताची आईच्या दिवसाक हनुमत सेवित राम जप केंद्रांत आम्ही प्रवेश केला प्रवेश केल्या दिवसाकची आईच्या दिवसाक उठू समाज बांधवाला उठूची राम नाम जप करका म्हणून आताच्या मी एक विषय सांगला प्रस्ताव दवरलाय आम्ही जाऊनची प्रस्ताव दवरलाय कितें की म्हळ्यार मुखार फाल्यां नरसिंह जयंती फाल्यां तुमगेले आमकां उत्सवाचे कार्य बाहुल्य आसा तदनंतर आमकां पुनःप्रतिष्ठा वर्धंती उत्सव आसा पुनवे दिवसाक तशी तृतीय दिवसाक कलश प्रतिष्ठापन केंद्राची वर्धंती उत्सव सो अशी अन्य कार्य बाहुल्य आशिल्ल्यान तशी आमकांही 1-2 दिवस भायर निवडचें आशिल्ल्यान योग्य समयाचेर आमी तितलो समय दिवचे जाता की ना म्हणल्यार उद्देश ना आज तरी एक करया म्हणून आमी हे केलं आसा लोकही आयिल्ले आसाची सो त्या निमित्तान आमी निर्णय केला की 15 निमिष राम नाम जप करया म्हणून आमी संकल्प केले त्या निमित्तान अनेक विषय कथन की म्हणाली कशी तुम्ही आता त्यार महिने तुम्ही राम नाम जप करून मठाचे कसन एक संकल्पाक तुम्ही सहकार केला आसा तशीची आणि एक 5-6 महिने झाल्यानंतर मठांत 550 वर्षाचे व्हड महोत्सव घडचा आसा ते महोत्सवा संदर्भात वेगळी गुंडबाळ गावचे तशीची हे जप केंद्राचे हनुमत सेवित राम जप केंद्रात सर्व लोकांपैकी मुद्दाम जाऊन गेलो ते योग काम गेलो ह्याची संदर्भात तुम्ही सर्व लोकांक आमंत्रणाचे आवाहन पत्रिका आम्ही जी तुमगेल्या त्यासाठी सर्व लोकांना अत्यंत उमेदीनं कशी हांगा आमगेलो उमेदवार जावन आशिल्लो तसो हनुमंत आसा तसलेची उमेद घेवन गेलो उठून येवका म्हूण ना हगूर आयल्यार पुरो तुम्ही उठून आनी येवका म्हूण हगूर जावन गेलो परतगाळे मठाक घेवन गेलो थंय वयकेची तुमगेले सहकार दिवका थंय वयके तुम्ही सहभाग घेवन आमगे त्या उत्सव वयकेची महोत्सव वयकेची अत्यंत बरे रीतीन जावन तशी तुम्ही सर्व लोकांना प्रयत्न करता म्हणून ह्या संदर्भात सर्व लोकांक आमी आवाहन करत आसात कडे आमंत्रण पत्रिका वापस तुमगेले कुटुंबाक एक पावच तशी आमी व्यवस्था करत आसाची ताजे आमी आता ऑलरेडी एड्रेसाचे अभियान वयकेची एक चालू केला आसा हे 1 वर्षान कितलो अभियान जाता आसा कुटू अभियान करता आसा एड्रेसाचे अभियान जाले राम नाम जप अभियान जाले सो मस्तीतले अभियान जायत आसा खूप लोकांनी सहकार केला आसा आईच्या दिवसाक त्रयोदशी आमगे स्वामी केन्नाय सांगता आशिल्ले सर्व सिद्धा त्रयोदशी म्हणून त्रयोदशी तिथीन तू कसले तरी एक कार्य आरंभ केले म्हळ्यार ते सर्व ही सिद्धप्रद जाता म्हणून स्वामी ते आलोचन करता त्यातून आमगे स्वाम्यान आमकां आश्रम दीक्षा दिताना त्रयोदशी दिवसाची स्वाम्यान आमकां आश्रम दीक्षा दिली माघ शुद्ध त्रयोदशी चतुर्दशीक आमगे स्वाम्यान आमकां आश्रम दीक्षा दिले कित्याक म्हळ्यार स्वामी केन्ना हे एक सांगत उरता त्रयोदशी म्हळ्यार सर्व सिद्धप्रद म्हणून एक पुष्य नक्षत्रा बद्दल एक त्रयोदशी तिथी बद्दल एक पुनर्वसु नक्षत्रा बद्दल असले एक आणि स्वाती नक्षत्रा बद्दल असले ಕೆಲವು स्वामीले अत्यंत प्रीत्यास्पद जावन गेनाशिल तसले विषय तंत एक प्रीत्यास्पद जावन आशिल तसले हे एक त्रयोदशी तिथी आणि आयच्या दिवसाक ह्याची मुख्य प्राणात संबंध पावित तसले शनिवार दिवसाकची हांगा स्वामीला आगमन जाता त्या निमित्तान आज हनुमंता अंतर्गत जावन आशिल्ले ते रामदेवालय संप्रीती कितेरी थोडे वेळ एक राम नाम जप करते तसले एक संदर्भ
असा तंतु वैद्यची तुम्ही सहभाग कामना ह्या संदर्भात आम्ही सांगताची आणि आईच्या दिवसाक स्वामीला आगमनानिमित्तानं अत्यंत हृदयपूर्वक जाऊन स्वागत केल्याबद्दल पुन्हा आम्ही संतोष अभिव्यक्त करताची देव सगळ्यांका पर घडवो तुमच्या घरांतू तुम्ही करत असलेल्या उद्योग व्यवसायांतू हे देवस्थानाचे प्राकारांतू अर्चक वृंद अंगासाची तांगेल्या वैयक्तिक वैदिक वृत्तींतू तशीची राम नाम जप पोरगेनु जापक कोणासाची हे सहकार करताशी त्या सर्वही लोकांना जापकाला वैयक्तिक जीवनांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदतुरो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगे आशीर्वाद प्रभाषणाच्या मी मंगल करीताची श्री कृष्णार्पण मस्तु। श्रीमद विद्याधीश स्वामी महाराज के जय।